झटपट होणारी, चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारी, कमी खर्चातली, अगदी फक्त 10 मिनटं लागतात ही मिठाई बनवण्यासाठी आणि खरंच खूपच खर्च कमी येतो आणि एवढीच चविष्ट ही मिठाई लागते ना की एकदा तुम्ही बनवलात ना तर मी 100% सांगते की तुम्ही नेहमी सणासुदीला याच प्रकारची मिठाई बनवाल, कारण खूपच चविष्ट आहे. बिना मावा बिना घीचं आपण ही मिठाई बनवतो आहे. दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच चविष्ट अशी ही मिठाई आहे. तर बघूया आपण कसं बनवायचं आहे. तर मी इथे घेतलेले आहेत 8 बदाम. मिक्सर जारमध्ये मी 8 बदाम घातले. त्यानंतर 8 ते 9 काजू मी घेतलेले आहेत आणि 4 वेलच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. पावडर तुमच्याकडे असेल ती घातली तरी चालेल. त्यानंतर 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. तर यामध्ये आता घालूया 1 कप डेसिकेटेड कोकोनटसाठी मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि आता याची आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघा एकदम बारीक अशी पावडर बनवून घेतलेली, एकदम फाईन पावडर बनवायची आहे. जेवढं होईल तेवढं तुम्ही बारीक पावडर बनवून घ्या. त्यानंतर गॅसवरती एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी 1 कप दूध घेते आहे. मेजरमेंट आता तुम्ही कुठलाही घरातला कप घेऊन त्याने घेऊ शकता आणि पूर्ण साहित्याची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन पाहू शकता. घरामधलं जे नॉर्मल दूध असेल ते घ्यायचं आहे. दुधाला चांगली एक उकळी काढून घेऊया. इथे कच्चं दूध घ्या किंवा पहिलं दूध गरम केलेलं असेल तर थंड करून घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला इथे एक दूध उकळवायचंच आहे. तर दूध आता मस्त उकळी आल्यानंतर यामध्ये आपण हे जे डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर आणि आता व्यवस्थित एकदम आपल्याला हे मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी लोवरती ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरती आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मावा घालत नाही आहोत, त्यामुळे दुधाचा वापर केलेला आहे आणि जास्त वेळही लागत नाही. झटपट हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, कारण डेसिकेटेड कोकोनट आहे. तर डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला नसेल मिळत तर मग ओलं खोबरं असतं ते मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्या. त्याची वरचं कवर असं साल असं ना ते काढून टाकायचं आणि मिक्सरमध्ये पोडी करून बारीक करून घ्या. तेही घातलात तरी चालेल. आता बघा हे मिश्रण आपलं लगेचच घट्ट व्हायला लागलेलं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे बघा मस्त असं मिश्रण घट्ट होत आलेलं, एकदम गॅसचा फ्लेम लोवरतीच ठेवायचा आहे आणि सतत असं मध्ये मध्ये मिक्स करत आपल्याला हे एकदम दाटसर गोळा होईपर्यंत, एकत्र गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता याचा थोडासा लाईट कलर आहे म्हणून मी यामध्ये थोडासा कलर घालणार आहे, फूड कलर. तर तुमच्याकडे कुठलाही जो असेल तो कलर घालायचा आहे. तर मी इथे येलो फूड कलर घातलेला आहे. ऑरेंज असेल तोही घातला तरी चालेल, पिंक असेल तोही वापरला तरी चालेल. आता कलर घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत, किंवा विदाऊट फूड कलर तुम्ही बनवलात तरी चालेल. आता मी इथे ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम दोन्ही घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे बदाम नसतील तर नुसता काजू घेतला तरी चालेल किंवा नुसते बदाम घेतला तरी चालेल. आता हे एकदम मस्त असं बघा मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. तर अजून थोडा वेळ 1 मिनिट आपल्याला अजून शिजवावं लागेल. असं व्यवस्थित एकावर एक असं घडी होईपर्यंत आपल्याला बघा असं फोल्ड केल्यानंतरचं फोल्ड झाला पाहिजे इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं असं, म्हणजे व्यवस्थित बर्फी जी आहे ती सेट होते. तर आता हे आपलं मिश्रण तयार आहे. तर मी गॅस बंद करून हलकं थोडंसं कोमट करून घेऊया. तोपर्यंत मी काय केलं, हे एक असं टिफिन वगैरे किंवा डबा तुमच्याकडे जे असेल ते घ्या. त्यामध्ये बटर पेपर लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण सर्व असं घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये सेट करते. थोडी जाडसर अशी बर्फीचं शेप आपण देणार आहोत, जसं स्वीटच्या शॉपमध्ये वगैरे असते ना थोडे मोठ्या साईजची बर्फी, म्हणून मी हा छोटा डबा घेतलेला आहे. किंवा तुम्हाला मग प्लेटवरती असं प्लेटला तुम्ही घी किंवा तूप असं काही लावून तेल त्यावरती ही बर्फी सेट केला तरी. आता हे व्यवस्थित व्यवस्थित करून घ्यायचं आहे, इक्वल असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि बस सुरीनं हलकं हलकं वरून आपण मार्किंग देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला पीसेस कट करायला इझी होईल. थोडं ओलसर असतानाच मी थोडंसं हलकंसं असं मार्किंग देऊन घेते आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स लावायचे. तर मी इथे पिस्ता लावते.
म्हणजे कसं नंतर मग सेट झाल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स आतमध्ये व्यवस्थित बसणार नाहीत, म्हणून थोडंसं हलकासा सेट व्हायच्या आधीच आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स नाही लावले तरी चालेल, थोडंसं प्रेस करून घेऊया स्पॅच्युलाने, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. तर हे मग आता व्यवस्थित आपण हे रूम टेम्परेचरवरतीच 5-10 मिनटामध्ये सेट होतं, लगेचच घट्ट व्हायला लागतं. तर हे बघा मस्त असं 10 मिनटं झालेली आहे, सेट झालेलं आहे मिश्रण. तर आता आपण ह्याला टिफिनमधून या काढून घेऊया. बटर पेपर लावल्यामुळे इझिली पटकन निघून येतं. आता हा बटर पेपर आपण वरचा काढून घेऊया. मी बटर पेपर हा बघा काढून घेते. अगदी सेट होण्यासाठीही जास्त टाईम लागत नाही, झटपट तयार होणारी बर्फी आहे. मस्त अशी ही चविष्ट बर्फी, बिना मावा बिना घीची. कट बघा, कट करतानाच तुम्हाला समजत असेल किती इझिली बर्फी कट होते. ते एकदम सॉफ्ट आणि तोंडामध्ये घालताच अगदीच विरघळते, एवढीच चविष्ट ही बर्फी आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही बर्फी कशी वाटली. झटपट तयार होणारी ही बर्फी, घरी काही फंक्शन असेल किंवा सणाला वगैरे आपण बाहेरून मिठाई विकत आणतो, मिलावटची माव्याची वगैरे मिठाई घेण्यापेक्षा तुम्ही घरी बनवू शकता. मुलांनाही खूप आवडेल, झटपट चविष्ट अशी ही बर्फी. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा आणि मस्त अशी आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा ही बर्फी बनवून. बघा किती मी तोडून दाखवते तुम्हाला, किती सॉफ्ट झालेली आहे. तर तोंडात टाकताच विरघळणार ही बर्फी. कमी खर्चामध्ये, कमी साहित्यामध्ये तयार होणारी झटपट बिना मावा बिना घीची ही जबरदस्त, बिना चाशणी, म्हणजे पाकही करावा लागत नाही, बिघडण्याचा अजिबात चान्सेस नाही, झटपट तयार होणारी ही बर्फी